तुझ गोर गोर अंग जणू भरल्याल वांग सरस वळ ये पोरी सार फिट लग पांग। दादा कोणके मराठी रसिकांना खळखळून हसवणारा ओलिया व्यक्ती आणि विनोदी ढंगातील संवाद फेकीमुळे दादांच्या भूमिका महाराष्ट्रानं अक्षरशः डोक्यावर मिरवल्या। मराठी भाषेवरील मजबूत पकड, शब्दांचे सामर्थ्य, हजर जबाबीपणा आणि फ्री स्टाईल अभिनय म्हटलं की एकच नाव आठवतं, ते म्हणजे दादा। असे ढोसके फिरलं होतं की त्या देसाईला उभा कापुका आडवा चिरू असं झालं होतं मला। मराठी मातीची नस दादांनी अचूक साधली होती, म्हणूनच की काय त्यांचे सगळेच चित्रपट जवळपास सुपरहिट ठरले। आयुष्यभर प्रेक्षकांना खळखळून हसवणाऱ्या, भाग पाडणाऱ्या याच दादा कोणकेंचा आज स्मृतिदिन। याच दिनाचं औचित्यानं दादांच्या सोबत शेवटच्या क्षणापर्यंत असलेल्या जितेंद्र गोळे यांच्याशी आपण काल संवाद साधला। दादासाहेब कोणके हे इतके आवले होते की रोजच्या घडामोडीतल्या उदाहरणातून ते चित्रपट सृष्टीमध्ये लिखाण करायचे आणि ते केलेलं लिखाण ते निश्चितपणाने आपल्या चित्रपटाच्या स्क्रिप्टमध्ये उतरायचे। एक असाच किस्सा, अनेक किस्से, त्यातला एक किस्सा आल्यांवर चित्रपटाचा जो त्यांनी शेअर केला आमच्याबरोबर की आल्यांवर मध्ये तो घोडा इतका उंच होता की दादा कोणकेंना तीन चार पायऱ्या करून त्या घोड्यावर बसावं लागायचं। आणि एक दिवस काय झालं की सीन सकाळी चालू व्हायच्या दादा कोणके घोड्यावर बसले आणि त्याच घोड्यावर ते खाली जे पडले ते घोड्याच्या मनोमत पडले आणि घोड्यांनी नाय करावं ते सुसू त्या ठिकाणी केली आणि तो रिअल शॉट दादांनी परत आयोजित घेतला। बाकीची काही व्यसन नव्हती, तीनच व्यसन होती, एक तर चित्रपटाचं लिखाण करणं, एक पान खाणं आणि दुसरा शिकारीचा। ही शिकार करत असताना एक दिवस हिवाळ्याचा जो पर्यंत दिवस होता आणि हिवाळ्याच्या दिवसामध्ये दादा कोंडके साहेब स्वतः शिकारीला गाडीवर बसले होते आणि त्यांच्याबरोबर होते त्यांचे मित्र हंडे पाटील। ते इतकं त्यांना तो इतकी थंडी वाजत होती, कुडकुड लागत होती, त्यावेळेस त्यांनी ते गाणं तयार केलं, आला थंडीचा महिना झटपट शेकोटी पटवा पेटवा मला लागलाय खोकला, आणि याच्यावर त्यांनी लावणी तयार केली। सकाळी सकाळी उठले आणि मला म्हणले पेन घे आणि पान घे आणि लिहून घे म्हणले। म्हणलं काय लिहू? म्हणले इंजिन झालंय गरम त्यातून पाणी लागलंय पडू, इंजिन झालंय गरम त्यातून पाणी लागलंय पडू, सायलेन्सरच्या भोवती राया नका तुम्ही धडपडू। मी आपलं लिहून घेतलं, मला म्हणले राम लक्ष्मणला फोन कर, त्यावेळेस मोबाईल बिबाईल भानगड नव्हती, लाईटनिंग कॉल तिथून ट्रंक बुक केला आणि त्या ट्रंक बुक केल्यानंतर राम लक्ष्मणला सांगितलं की हे जितू जे वाक्य सांगतो ते घ्या आणि पूर्ण शूटिंग समाप्त व्हायची पाळी आहे, शेवटचा दिवस आहे, म्हणजे मला याचं या गाण्याचं चित्रीकरण करायचंय। एक अंतरा त्यांनी जोडला की हळूहळू चालवा गाडी घाई सदान कदा, खंडाळ्याला जाताना मध्ये लावतोय बोबता। तर हा जेव्हा प्रसंग त्यांनी सांगितलं की हा पाचवा अंतरा जो आहे तो मला घ्यायचा आहे, तुम्ही म्हणले साहेब शूटिंग तर संपले, आज पॅकअप होणार आहे आणि लगेचच तुम्ही म्हणताय, नाही म्हणले ते रात्रात जा ते गाणं उषा मंगेशकर आणि महेंद्र कपूर यांच्या आवाजात रेकॉर्डिंग करा, ती टेप घेऊन या, उद्या हे गाणं आपल्याला इथं करायचं। दिव्य तुझी राम भक्ती भव्य तुझी काया, बालपणी गेला सी तू सूर्याला धराया। जेव्हा दादा कोणते चित्रपट बनवायचे त्यावेळेस ते कधी कुठल्या हिरोईनला बोलवायचे नाही, हिरोला बोलवायचे नाही, बॉम्बे फिल्म लॅबला नेहमी त्यांची ट्रायल व्हायची आणि ही ट्रायल होत असताना ते नेहमी चतुर्थ श्रेणीतले कामगार बोलवायचे। मला नवीन नवीन असताना पेज पडला, चांगली माणसं नावाजलेली बोलवायची, लेखक बोलवायचे, दिग्दर्शक बोलवायचे, संगीतकार बोलवायचे, आर्टिस्ट बोलवायचे, कलाकार बोलवायचे, बाबा हा चित्रपट कसा झाला। पण दादा कोंडक्यांचं वेगळं एक होतं की ते म्हणायचे नाही, मला पहिला जो चित्रपट दाखवायचा आहे ट्रायल जी दाखवायची ती फक्त आणि फक्त माझ्या चतुर्थ श्रेणी कामगारांना दाखवायची।